Hello friends, welcome to our channel. So in today's video we are going to study about the theorem of parallel axes. So what is meant by theorem of parallel axes? Suppose आपण consider करू एक body of mass m, and let's suppose the point C is the center of mass of the body. आणि center of mass मधून जर एक axis जर आपण पास जर केलं तर या axis च्या अबाउट या बॉडीचं सपोज मोमेंट ऑफ इनर्शिया आहे IC. So IC is the moment of inertia of this body about the center of mass. Okay. Then the theorem of parallel axis काय म्हणते आता? Theorem of parallel axis नुसार जर आपण कोणत्याही पॉइंट मधून एक ऍक्सिस जर पास जर केलं, सपोज O पॉइंट मधून एक ऍक्सिस पास करतो, तर याच्या अबाउट त्या बॉडीचं मोमेंट ऑफ इनर्शिया किती राहील? लेट सपोज दिस ऍक्सिस इज पॅरलल टू द सेंटर ऑफ मास. मधून जे ऍक्सिस पॅरलल पास झालेला आहे तिथला आणि या ऍक्सिस मधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे h. देन द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ बॉडी अबाउट दिस ऍक्सिस which is passing through O is IO is equal to sum of the moment of inertia of a body about the center of mass plus the product of mass of the body and the perpendicular distance between two axes. Okay, so this is the moment of this is the theorem of parallel axis. आता कोणताही ऍक्सिस भोवती जर आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचं असेल तर या ऍक्सिसला पॅरलल दुसरा ऍक्सिस ड्रॉ करतात येईल. इथून जर ऍक्सिस जर एक पास झालेला आहे सपोज ए पॉइंट मधून, तर याच्या अबाउट आता मोमेंट ऑफ इनर्शिया किती राहील? सपोज आहे या सेंटर ऑफ मास मधून जो ऍक्सिस पास झालेला आहे त्याच्यापासून याचं डिस्टन्स आहे r. देन अकॉर्डिंग टू थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ बॉडी अबाउट दिस ऍक्सिस IA is equal to moment of inertia of a body about center of mass plus यांचं प्रॉडक्ट म्हणजे मास ऑफ दॅट बॉडी आणि इथला जो डिस्टन्स आहे दोन ऍक्सिस पॅरलल ऍक्सिस मधला डिस्टन्स जो आहे त्याचं स्क्वेअर. म्हणजे कोणत्याही पॉइंट मधून जो ऍक्सिस पास झालेला आहे तिथलं मोमेंट त्याच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचं असेल तर आपल्याला थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस इथे कामी पडते. इथे एक कंडिशन आहे, सेंटर ऑफ मास मधून जो ऍक्सिस पास झालेला आहे त्याला जो गिव्हन ऍक्सिस आहे जिथला आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे तो पॅरलल असायला पाहिजे. ओके, सो दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. सो याचे स्टेटमेंट लिहिताना कसं लिहू? स्टेटमेंट ऑफ थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया that is I0 किंवा I0 of an object about any axis. कोणत्या ऍक्सिस भोवती आता मोमेंट ऑफ इनर्शिया किती राहील? तर तो इक्वल राहील इज इक्वल टू द सम ऑफ, हा कोणाकोणाचं सम राहील? द सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया, द सम ऑफ मोमेंट of inertia of an object, moment of inertia about the axis जो कुठून पास झालेला आहे, passing through center of mass and तो axis काय आहे? जो given axis आहे तो या सेंटर ऑफ मासला पॅरलल राहील अँड पॅरलल टू द गिव्हन ऍक्सिस. ओके, अँड अजून कोणाचा प्रॉडक्ट आहे? अँड द प्रॉडक्ट ऑफ मास ऑफ द बॉडी, मास ऑफ द ऑब्जेक्ट and कोणासोबत प्रॉडक्ट आहे? मास ऑफ an object and the square of the distance
between the two axes जे पॅरलल आहे. ओके, सो मॅथमॅटिकली याला आपण लिहू शकतो, मॅथमॅटिकली वी कॅन रिटर्न एज कोणत्याही ऍक्सिसच्या अबाउट त्या बॉडीचं मोमेंट ऑफ इनर्शिया किती राहील, तर त्याच्या सेंटर ऑफ मास मधून जाणाऱ्या जो ऍक्सिस आहे त्याचं मोमेंट ऑफ इनर्शिया प्लस प्रॉडक्ट ऑफ मास ऑफ द बॉडी अँड त्या दोन ऍक्सिस मधलं डिस्टन्स त्याचं स्क्वेअर. सो दिस इज द मॅथमॅटिकल एक्सप्रेशन ऑफ थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस, वेअर इथे लिहू शकतो आपण वेअर I naught is the moment of inertia about any axis. I C क्या है, moment of inertia about center of mass, about the center of mass. M is the mass of body, okay, and H is the distance between two parallel axes. टू पॅरलल ऍक्सिस. आता हे ऍक्सिस पॅरलल असतात म्हणून त्याला थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस म्हणतात. सो दिस इज द मॅथमॅटिकल स्टेटमेंट ऑफ थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस. आता एक्झाम मध्ये आता याचं स्टेटमेंट विचारतात आणि याचं प्रूफ विचारतात. सो स्टेट अँड प्रूफ द थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस. नाव याचं प्रूफ आता आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आय नॉट इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर. सो द प्रूफ इज, प्रूफ कोणाचा करायचा आहे आपल्याला, आय नॉट इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर, याचा आपल्याला प्रूफ करायचं. ओके, सो त्याच्यासाठी एक रिजिड बॉडी कन्सिडर करू. सपोज दिस इज द रिजिड बॉडी ऑफ मास एम. ओके, सो लेट कन्सिडर द बॉडी किंवा द ऑब्जेक्ट, let the object of mass, त्याचा मास किती आहे m. ओके, and let consider करू इथे सेंटर ऑफ मास आहे त्या बॉडीचं. लेट सपोज C इज द सेंटर ऑफ मास. इथून एक ऍक्सिस पास झालेला आहे. या ऍक्सिसचं नाव देऊ आपण A. दिस ऍक्सिस इज AC B. सो एक ऍक्सिस कन्सिडर केला आपण, ऍक्सिस ACB हा कुठून पास झालेला आहे, पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास त्या बॉडीच्या. ओके, नेक्स्ट एक दुसरा ऍक्सिस इथे कन्सिडर करू जो पास झालेला या पॉइंट मधून, ज्याला O पॉइंट म्हणू. इथून एक ऍक्सिस आपण ड्रॉ करू. सो दिस ऍक्सिस इज पॅरलल टू, ओके, सो दिस ऍक्सिस इज पॅरलल टू दिस ऍक्सिस. या ऍक्सिसला नाव देऊ आपण एम. सपोज दिस ऍक्सिस इज एम O and P. So another axis is axis MOP हा कुठून पास झालेला आहे, पासिंग थ्रू पॉइंट O. ओके, सेंटर ऑफ मास C मधून आधी एक ऍक्सिस पास झालेला आहे आणि दुसरा ऍक्सिस पास झालेला आहे पॉइंट O मधून. लेट सपोज these two axes are parallel to each other आणि यांच्यामधलं परपेंडिक्युलर जो डिस्टन्स आहे, लेट सपोज this perpendicular distance is h. Okay, so the perpendicular distance between two axes is, तो किती आहे, is equal to OC is equal to किती आहे रे, h आहे. ओके, सो दिस इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स. एवढं आपण कन्सिडर केलं. एक बॉडी कन्सिडर केलं ज्याचा मास m आहे, दोन ऍक्सिस कन्सिडर केलं, एक ऍक्सिस ACB जो पास झालेला आहे त्याच्या बॉडीच्या सेंटर ऑफ मास मधून, सेकंड ऍक्सिस इज MOP विच इज पासिंग थ्रू द एनी पॉइंट O, आणि दोन ऍक्सिस एकामेकाला पॅरलल आहेत. ओके, लेट सपोज अबाउट दिस ऍक्सिस the moment of inertia of a body is IC and about this axis the moment of inertia of a body is IO. Okay,
दोघांचंही मोमेंट ऑफ इनर्शिया कन्सिडर केलं अबाउट टू ऍक्सेस. नाउ आता कन्सिडर करू एक स्मॉल मास इथे कन्सिडर करू. लेट सपोज स्मॉल मास इथे dm. ओके, सो dm इज द स्मॉल मास आणि या ऍक्सिस पासून याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स किती आहे. लेट सपोज हा जो पॉइंट आहे जिथे आपण मास कन्सिडर करतो दिस इज पॉइंट डी. ओके, सो लेट कन्सिडर करतो स्मॉल मास dm at a point, कोणत्या पॉइंटवर डी पॉइंटवर कन्सिडर केलं. ओके, नाउ इथून आता या ऍक्सिस पासून या डीएम छोट्याशा स्मॉल मासचं डिस्टन्स किती आहे ओडी आणि इथून सेंटर ऑफ मास पासून किती डिस्टन्स आहे याचा डिस्टन्स आहे सीडी. ओके, सो दिस इज द डिस्टन्स. अजून एक कन्सिडर करू आपण. लेट सपोज दिस ओसी पासून तर याचं डी पॉइंटचं परपेंडिक्युलर डिस्टन्स कन्सिडर करू आपण डीएन. सो डीएन इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ पॉइंट डी फ्रॉम ओसी. ओसी पासून डी या पॉइंटचं परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे डीएन कन्सिडर करू. सो दिस इज dn perpendicular distance from OC. So therefore let draw काय केलं dn perpendicular to OC. ओके, आणि याला प्रोड्यूस केलेला आहे. प्रोड्यूस म्हणजे वाढवलेलं आहे. ओके, आता इथे दोन ट्रायंगल तयार झाले. एक ट्रायंगल कोणतं ओडीएन आणि दुसरं सीडीएन. एक छोटं ट्रायंगल एक मोठं ट्रायंगल. सो आधी सुरुवातीला मोमेंट ऑफ इनर्शिया काढू आपण. सो देअरफॉर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ऑब्जेक्ट अबाउट सेंटर ऑफ मास किती राहील. आता सेंटर ऑफ मासच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे आयसी किती राहील आता. तर तो राहील आता आयसी या ऍक्सिस पासून या छोट्याशा मासचं डिस्टन्स किती आहे. मास आहे डीएम आणि त्याचा डिस्टन्स किती आहे सी टी. सो सी डी इज द डिस्टन्स फ्रॉम दिस स्मॉल मास. सो डिस्टन्सचं स्क्वेअर आपल्याला माहित आहे. डिस्टन्सचं स्क्वेअर आणि मास इंटू डिस्टन्स स्क्वेअर म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. हा कोणाचं झालं फक्त स्मॉल मासचं झालं. असे खूप सारे नंबर ऑफ मासेस आहेत जे या ऍक्सिस भोवती असे फिरत आहेत. त्याच्यामुळे टोटल त्या बॉडीचं मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचं असेल अबाउट दिस ऍक्सिस तर आपल्याला या छोट्या छोट्या मासेसचं आपल्याला इंटिग्रेशन करावं लागेल. ओके, म्हणून सम करणे म्हणजेच काय इंटिग्रेशन. सो दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ऍक्सिस ऑफ दिस बॉडी. ओके, सो इक्वेशन 1 मिळालं आपल्याला. सिमिलरली मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ऑब्जेक्ट अबाउट पॉइंट ओ किंवा अबाउट ऍक्सिस कोणता ऍक्सिस एम ओ पी या ऍक्सिस भोवती आता मोमेंट ऑफ इनर्शिया किती राहील तर तो आहे आय ओ इज इक्वल टू. सिमिलरली आता इंटिग्रेशन ऑफ त्याचा स्मॉल मास आणि जो डिस्टन्स आहे त्या स्मॉल मासचं दॅट इज ओडी च स्क्वेअर. ओके, कारण आपल्याला माहित आहे एक बॉडी जर असेल अशी स्मॉल मास एम आहे अशी फिरत आहे आर डिस्टन्सवर आहे तर मोमेंट ऑफ इनर्शिया किती राहील या बॉडीचं आय इज इक्वल टू मास इंटू आर स्क्वेअर. ओके, बट इथे आता स्मॉल मास कन्सिडर केलं तर टोटल मासेसचं सम जर केलं तर त्याला इंटिग्रेशन आपण म्हणतो. दिस इज इक्वेशन नंबर 2. नाव याला कन्सिडर करू आणि सॉल्व्ह करू आणि हा इक्वेशन आणण्याचा प्रयत्न करू. सो नाव कन्सिडर आय ओ किती आलेला आहे इंटिग्रेशन ऑफ ओडी स्क्वेअर डीएम. ओके, इंटिग्रेशन ऑफ ओडी स्क्वेअर डीएम. आता त्या ट्रायंगल मध्ये बघा ओडी स्क्वेअर म्हणजेच काय या ट्रायंगल मध्ये इन ट्रायंगल ओडीएन मध्ये ओडी स्क्वेअर इज इक्वल टू ओएन स्क्वेअर. सो ओएन स्क्वेअर प्लस डीएन स्क्वेअर. ओके, डीएम. सो using Pythagoras theorem OD square is equal to ON square plus DN square. Okay,
अजून आता ओ एन स्क्वेअर म्हणजेच काय, ओ एन म्हणजेच काय, ओ एन इज इक्वल टू ओ सी प्लस सी एन. सो देअरफॉर ओ एन म्हणजेच काय, ओ सी प्लस सी एन. आता इथे स्क्वेअर असल्यामुळे स्क्वेअर प्लस डी एन जसं आहे तसंच ठेवू, डी एन स्क्वेअर. ओके, डी एन. सो नाव इथे आता फॉर्म्युला लावू, ए प्लस बी होल स्क्वेअरचा फॉर्म्युल्यानुसार काय होईल मग आता, एचं स्क्वेअर दॅट इज ओ सी स्क्वेअर प्लस 2 टाइम्स ओ सी इंटू सी एन प्लस सी एन स्क्वेअर. ओके, प्लस डी एन स्क्वेअर ऑलरेडी आहे तिथे आणि इंटू डी एन. ओके, अजून आता फ्रॉम फिगर या ट्रायंगल मध्ये बघा, सी सी डी एन मध्ये, सी डी एन मध्ये बघा सी एन स्क्वेअर प्लस डी एन स्क्वेअर, याच्या जागी काय होईल, सी एन स्क्वेअर प्लस डी एन स्क्वेअर इज इक्वल टू सी डी स्क्वेअर. सी एन स्क्वेअर प्लस डी एन स्क्वेअर इज इक्वल टू सी डी स्क्वेअर. सो देअरफॉर हा जसा आहे तसंच ठेवू, ओ सी स्क्वेअर प्लस 2 टाइम्स ओ सी इंटू सी एन आणि याच्या जागी काय लिहू, सी डी स्क्वेअर पायथागोरस थेरम नुसार. ओके, आणि इथे डी एन. याला डिस्ट्रीब्यूट करून टाकू, म्हणजे काय होईल, डिस्ट्रीब्यूट केलं तर ओ सी स्क्वेअर डी एम प्लस 2 बाहेर ओ सी इंटू सी एन डी एम प्लस इंटिग्रेशन ऑफ सी डी स्क्वेअर डी एम. त्या इंटिग्रेशनला आपण डिस्ट्रीब्यूट करून टाकू. नाव इथे बघा आता इज इक्वल टू ओ सी काय आहे, आता ओ सी इज इक्वल टू काय, ओ सी इज इक्वल टू एच. सो देअरफॉर इथे आता ओ सी च्या जागी एच लिहितो. सो देअरफॉर एच स्क्वेअर डी एम प्लस 2 बाहेर आहे, इथे 2 बाहेर आहे, ओ सी च्या जागी इथे सुद्धा एच लिहितो, एच इंटू सी एन डी एम प्लस इथे सी डी जसा आहे तसंच ठेवतो, सी डी स्क्वेअर इज इक्वल टू सी डी स्क्वेअर इंटू डी एम. ओके, नाव इथे एच स्क्वेअर कॉन्स्टंट आहे, त्याला बाहेर काढतो, डी एम प्लस 2 इथे एच कॉन्स्टंट आहे बिकॉज विथ रिस्पेक्ट टू डी एम असल्यामुळे सी एन डी एम प्लस इथे हा जसा आहे तसंच ठेवू. ओके, नाव इथे बघा आता एच स्क्वेअर इंटू याची व्हॅल्यू काय होईल आता, इंटिग्रेशन ऑफ डी एम म्हणजेच काय, छोट्याशा मासचं इंटिग्रेशन म्हणजेच काय, पूर्ण बॉडीचे जेवढे छोटे छोटे मास आहेत त्याचं सम म्हणजेच काय, टोटल मास ऑफ द बॉडी दॅट इज एम. सो एम आहे याचं इंटिग्रेशन. ओके, आणि याचं इंटिग्रेशन ऑफ सी एन डी एम इज इक्वल टू सी एन कोणासोबत डिस्टन्स आहे, सी एन इज द डिस्टन्स ऑफ दिस पॉइंट फ्रॉम द सेंटर ऑफ मास. याचा अर्थ काय, पूर्ण जे इथले मासेस आहेत, पूर्ण जे पॉइंट आहेत त्यांचं डिस्ट्रीब्युशन फ्रॉम द सेंटर ऑफ मास आणि ते सारखा डिस्टन्सवर असते. ओके, सो त्याच्यामुळे डिस्ट्रीब्युशन सेम असते सेंटर ऑफ मास भोवती, त्याच्यामुळे याची व्हॅल्यू 0 येईल. ओके, आणि इथे फ्रॉम इक्वेशन 1 नुसार बघा आता सी डी स्क्वेअर डी एम इज इक्वल टू काय, आय सी इक्वेशन 1 वरून. ओके, सो देअरफॉर हा इक्वेशन काय आहे, प्लस 2h याच्या जागी काय आला 0, हे लक्षात ठेवा फक्त स्टेप, आणि याच्या जागी काय येईल, याच्या जागी येईल आय सी. ओके, असं आलं. सो देअरफॉर हे कोणामुळे आलं, दिस इज स्टार्ट विथ आय नॉट इज इक्वल टू काय आला आता, इथे आता एम समोर घेतो, एम एच स्क्वेअर प्लस हे 0 झालं पूर्ण 0 प्लस आय सी. यालाच आता कसं लिहू, आय नॉट इज इक्वल टू आय सी समोर घेतो, इथे एम प्लस 0 नाही लिहिलं तरी चालेल, एम एच स्क्वेअर. तर हे प्रूव्ह झालं. आता इथून आता प्रूव्ह केलं आपण या डायग्राम वरून. सो दिस इज द प्रूफ ऑफ थेरम ऑफ पॅरलल ऍक्सेस. सो हेन्स प्रूव्ड. ओके, दिस इज द एक्सप्रेशन ऑफ थेरम ऑफ, किंवा याला प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ऍक्सेस सुद्धा म्हणतो, वेअर आय नॉट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया of a body about any point O
and C is equal to moment of inertia of a body about center of mass, and M is the mass of whole body. Okay, आणि H म्हणजेच काय? The distance between two parallel axes. So this is the proof of theorem of parallel axes. So thank you for watching. Next video मध्ये आपण theorem of perpendicular axis बघू किंवा principle of perpendicular axis. So thank you for watching.